नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत व्हेज कटलेट। चला तर मग साहित्य पाहूया। हे पावशर उकडलेले बटाटे आहेत, हिरवे वाटाणे आहेत, हे स्वीट कॉर्न आहे। स्वीट कॉर्न आणि हिरवे वाटाणे फक्त उकडून घेतलेले आहेत। ही फरसबी आहे, हे गाजर आहे, ही कॅप्सिकम आहे, ही कोथिंबीर आहे। हे सर्व जिन्नस एक एक मूठ आहे। ही कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे 2 चमचे। ही धने पावडर आहे 1 चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर आहे, काश्मीर लाल मिर्च पावडर आहे, पाव चमचा हळद आहे, 1 चमचा आमचूर पावडर आहे, पाऊण चमचा काळी मिरची पावडर आहे, हे चवीनुसार मीठ आहे, 1 इंच अद्रक किसून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, हे धुवून पोहे घेतलेले आहेत, हे स्वीट कॉर्नचं पीठ घेतलेलं आहे आणि या भाजलेल्या शेवयांचा थोडासा चुरा करून घेतलेला आहे। पण बटाटे मॅशरने मॅश करून घेऊया। बटाटा मॅश करून झालेला आहे। आता आपण घेतलेल्या भाज्या टाकूया। उकडून घेतलेले स्वीट कॉर्न, उकडून घेतलेले वाटाणे, ही बीन्स, गाजर, फरसबी, कोथिंबीर, धुवून घेतलेले पोहे, घेतलेले सुके मसाले, अद्रक मिरची, हे सगळं हलक्या हाताने मिक्स करून घेऊया। आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे। आता आपण फक्त 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकूया। आपले सगळं मिक्स करून झालेलं आहे। आता मी हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे। आता आपण कटलेट करायला घेऊया। तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही करून घेऊ शकता। मी असा लांबट गोळा करून घेत आहे। आता लांबट गोळा करून घेतलेला आहे। आता उरलेले सगळे आपण असेच करून घेऊया। हाताला तेल लावून घेतल्यामुळे आपले केलेले मिश्रण आपल्या हाताला चिकटत नाही। आपले सगळे कटलेट तयार करून झालेले आहेत। आपण आता त्याला लागणारी एक स्लरी किंवा पाण्याचा घोळ करून घेऊया। हे 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे आणि पाव चमचा मी मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता। आता आपण ते पातळ करून घेऊया। गुठळी राहता कामा नये। आपण कॉर्नफ्लॉवरचं पीठ पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे। जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही। जेवढे चमचे तुम्ही पीठ घेताल तेवढं तुम्ही पाणी घ्या। कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, ते आता गरम झालेलं आहे। आता आपण आपले तयार केलेले कटलेट तळून घेऊया। आपण केलेले कटलेट आपण कॉर्नफ्लॉवरच्या पाण्याच्या पिठामध्ये घोळवून घेऊया। आपण घेतलेल्या शेवयांमध्ये आपण कोटिंग करून घेऊया। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ब्रेड क्रमही वापरू शकता। मध्यम गॅसवरती वर खाली करत असं छान तळून घेऊया। आता आपण काढून घेऊया। आपले व्हेज कटलेट तयार आहेत। वरतून क्रिस्पी आणि आतून छान मऊ, तुम्ही पाहू शकता। तुम्हाला जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।